Jerome's son, mass intention. Thanks giving to Saint Jerome by Tony Total and family. Thanks giving to Saint Jerome by Sylvester D'Souza. Thanks giving to Saint Jerome by Virginia and Joaquin Rodriguez and family. Thanks giving to Saint Jerome by Edward Fernandez. Thanks giving to Saint Jerome by Austin Rosario and family. Thanks giving to Saint Jerome by Simi O'Neill Gonsalves. Thanks giving to Saint Jerome by Rupali Hilario D'Souza and family. Thanks giving to Saint Jerome by Lina Lobo and family. Thanks giving to Saint Jerome by Selvina O'Neill Gonsalves. Thanks giving to Saint Jerome by Gordon Gonsalves and family. Thanks giving to Saint Jerome by Dice family for the good health of Dice family. By Dice family for the good health of Rohan D'Souza and family. By Dice family for the good health of Bosco Amaral and family. By Dice family. Soul of Santa Michael Lopez by Boncovli family. Soul of Michael Boncovli by Angela Boncovli. Thanks giving to Saint Jerome by Boncovli family. For the soul of Santa Michael Lopez by Hensina Bindo. Soul of Alan and Pedro Bindo by Hensina Bindo. Thanks giving to Saint Jerome by Hensina Bindo. Thanks giving to Jesus on the occasion of first birthday of Ezra by Bonnie and Paskin. Thanks giving to Saint Jerome and Our Lady of Elenkini by Wilson D'Souza and family. For the good health of family members by Natal Gerald Purkar. For the soul of Pascia family by Johnson Pascia. Thanks giving to Saint Jerome by Juliet Ajay D'Souza. Soul of Titus D'Souza and departed soul of D'Souza family by Juliet Ajay D'Souza. Soul of Santan Michael Lopez by Juliet Ajay D'Souza. For the blessing on job and business by Anna Martin Tellis. Soul of Delphine Tellis by Milkesha Snehal Tellis. Thanks giving to Saint Jerome by Hema and family. Thanks giving to Our Lady of Perpetual Succor by Hema and family. Thanks giving to Saint Jerome by Ryan and Georgina D'Souza. Thanks giving to Saint Jerome by Blanche Bugri. Soul of Greta Mesquita, 3 months mice by Blanche Bugri. Thanks giving to Saint Jerome by Leona Rahul Tellis. Soul of Delphine Tellis by Manisha Sunil Kohli. Soul of Nicholas by Arogya Swami and family. Soul of Michael by Arogya Swami and family. Soul of Kulandai Taras by Arogya Swami and family. Soul of Sabri Amman by Arogya Swami and family. Thanks giving to Saint Jerome by Vilankani and Matthias. Thanks giving to Saint Jerome by one person. Thanks giving to Saint Jerome by P.R. Rodriguez and family. Thanks giving to Saint Jerome by Jerome Tabor and family. For the good health and success in studies by Dixon and Ria Susan. For the good health of parents by Michael Teresa. Thanks giving to Saint Jerome by Melvin and Jane Rodriguez. Thanks giving to Saint Jerome by Maxson and Susanna Rodriguez. Thanks giving to Saint Jerome by Lenny and Mika Gomes. Thanks giving to Saint Jerome by Medal, Merrill and Moses Rodriguez. Thanks giving to Saint Jerome by Laris and Lenrich Gomes. Soul of Monica and Joaquin Rodriguez by Melvin Rodriguez. Soul of Peter Rodriguez by Melvin Rodriguez. Soul of Donald Rodriguez by Melvin Rodriguez. Soul of Russell and Jokina Rodriguez by Melvin Rodriguez. Soul of Santan Michael Lopez by Melvin Rodriguez. Good health of Father Marshall Lopez by Melvin Rodriguez. Thanks giving to Saint Jerome by Vijay Rodriguez. Good health of Philomena Rodriguez by Vijay Rodriguez. Thanks giving to Saint Jude by Vijay Rodriguez. Success in children's studies by Vijay Rodriguez.
Thanksgiving for the safe journey by Vijay Rodrigues. Blessing on business by Vijay Rodrigues. Protection of the family from COVID-19 by Vijay Rodrigues. For the peace, unity in Rodrigues family by Vijay Rodrigues. Soul of Alistair Philip Rodrigues by Vijay Rodrigues. Soul of Ronnie Patel by Vijay Rodrigues. Soul of Angeline Pereira by Vijay Rodrigues. Thanksgiving to Our Lady of Valenkini by Vijay Rodrigues. Thanksgiving to St. Jerome by Pramila Das and family. Soul of Santan Michael Lopez by Charlie Tellis and family. Soul of Simon Lobo by Dominic Cardos and family. Thanksgiving to St. Jerome by Amal Raj and family. Thanksgiving to St. Jerome by Ignatius Fernandez and family. Thanksgiving to St. Jerome by Sushila D'Souza. Thanksgiving to St. Jerome by Mary Francis Papri. Soul of Musael Gavria by family members. Soul of Rocky Pereira by family members. Blessing on business by Navina Bhod. For the soul of parents by Justin Master. Thanksgiving to St. Jerome by Longin Simon Rodrigues. Thanksgiving to St. Jerome by band group. Thanksgiving to St. Jerome by Donet Rodrigues and family. Thanksgiving to St. Jerome by Monica Simon Rodrigues. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा परमेश्वराची प्रेम
आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो. माझ्या प्रिय भक्तून आणि भगिनीनो, आजचा हा दिवस आपल्या काश्मीरा धर्मग्रामासाठी अत्यंत आनंदाचा आणि महत्वाचा दिवस आहे. कारण आजच्या या पवित्र दिवशी 20 सप्टेंबर आपण संत जेरोमचा सण किंवा स्मृती दिन साजरा करत आहोत. प्रिय बंधून आणि भगिनीनो, गेल्या अनेक वर्षापासून संत जेरोम आपला आश्रयदाता आहे. केवळ आपल्यासाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी तो एक दीपस्तंभ आहे. परमेश्वरामधील आणि मानवामधील सुंदर असा दुवा आहे. आणि म्हणूनच आज हजारो लाखो लोक संत जेरोमची मध्यस्थी मागत असतात, त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्याच्याकडे प्रार्थना करण्यासाठी, त्याच्या सन्मानार्थ पवित्र मिसा अर्पण करण्यासाठी, त्याचप्रमाणे देणग्या देण्यासाठी चर्चमध्ये येत असतात. 26 डिसेंबरला जे जुनं चर्च होतं ते नवीन करण्यात आलं आणि त्यावेळेपासून हा सण 26 डिसेंबरला आपण साजरा करू लागलो. परंतु खरा सण हा 30 सप्टेंबरला आहे. आणि म्हणूनच अनेकदा भाविक विचारणा करत असतात त्याबद्दल, तर संत जेरोमचा सण हा 30 सप्टेंबरला असतो. परंतु तो आपण सण देवळाचं उद्घाटन झाल्याच्या दिवशी 26 डिसेंबरला साजरा करतो आणि त्यावेळेला लाखो लोकांची ह्या ठिकाणी गर्दी असते. संत जेरोमची मध्यस्थी आपल्याला मिळावी. संत जेरोमचा एकच संदेश होता आणि तो म्हणजे तुम्हाला जर देवाविषयी माहीत करून घ्यायचं असेल तर पहिल्या प्रथम बायबल बद्दल तुम्ही माहीत करून घेतलं पाहिजे. बायबल बद्दल ज्ञान पत्रात पाडून घ्या, म्हणजे देव कोण आहे ते तुम्हाला आपोआपच समजेल, ही त्याची मानवजातीला शिकवण होती. आणि म्हणूनच आपल्या समाजामध्ये, आपल्या पॅरिशमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण देवाच्या शब्दाला महत्व देणं गरजेचं आहे. आजच्या पवित्र मिसामध्ये, सणाच्या ह्या सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना संत जेरोमची आपण मध्यस्थी मागूया आणि या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आपण आपल्या मनाची तयारी करूया.
हे सर्व समर्थ बाप पवित्र शास्त्राचा अभ्यास संत जेरोम रमत असे आम्ही त्याचे अनुकरण करावे आणि तुझे शब्द आम्हासाठी मुक्तीचे अन्न व जीवनाचे उगमस्थान बनावे म्हणून आम्हाला सहाय्य कर। ही प्रार्थना मी तुझ्यावर पवित्र आत्म्याच्या ऐक्या सर्व काळ जिवंत राहणार आणि राज्य करणार एकच परमेश्वर तुझा पुत्रांचा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या द्वारे करतो। राजांच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन। परमेश्वर शलमोनला म्हणाला, तू असला वर मागितलास, दीर्घायुष्य धन आपल्या शत्रूंचा नाश यापैकी काही न मागता तू न्याय करण्याची विवेक बुद्धी मागितलीस, म्हणून मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे करतो। मी तुला बुद्धिमान आणि विवेकी चित्त देतो, तुझ्यासारखा पूर्वी कोणी झाला नाही आणि पुढे होणार नाही। एवढेच नव्हे तर तू मागितला नाहीस असा आणखी एक वर तुला देतो, धन आणि वैभव ही तुला देतो। तुझ्या सर्व आयुष्यात सर्व राजांमध्ये तुझ्या समान कोणी असणार नाही। तू आपला बाप दावीद याच्याप्रमाणे माझ्या मार्गाने चालू माझे नियम आणि आज्ञा पाळशील, तर मी तुझ्या आयुष्याची वृद्धी करेन। हा प्रभूचा शब्द आहे। Thank you.
येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणा गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसांच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. तुम्ही जगाचा प्रकाश आहात. डोंगरावर बसलेले नगर लपू शकत नाही. दिवा लावून मापाखाली ठेवत नसता, दिवठणीवर ठेवतात, म्हणजे तो घरातल्या सर्वांना प्रकाश देतो. त्याप्रमाणे तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करावा. प्रभुते हे शुभवर्तमान. ख्रिस्ताकाही जमलेल्या माझ्या प्रिय मित्र आणि भगिनींनो, आज काशीनिदान धर्मग्रह संत जेरोमचा सोहळा, संत जेरोमचा सण अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करीत आहे. गेली शेकडो वर्ष संत जेरोम त्याच्या मायेच्या पंखाखाली, त्याच्या मार्गदर्शनाखाली आपल्या लोकांचा सांभाळ करत आहे, वाईटापासून आजारापासून तो रक्षण करत आहे. आपल्या पॅरिसमधीलच लोकांना नव्हे तर तो संपूर्ण मुंबई आणि वसई धर्मप्रांतातील अनेक लोकांना पावलेला आहे. अनेक लोकांच्या मागण्या त्याने पूर्ण केलेल्या आहेत. हजारो लोकांसाठी त्याने मध्यस्थी केलेली आहे. आणि म्हणूनच वर्षभर येथे संत जेरोमच्या दर्शनासाठी हजारो लोक येथे पवित्र मिसासाठी येत असतात, वैयक्तिकरित्या प्रार्थना करण्यासाठी येत असतात, धर्मगुरूंची भेट घेण्यासाठी येत असतात, देणग्या देण्यासाठी, पवित्र मिसा देण्यासाठी येत असतात. आणि अशा प्रकारे हे संत जेरोम चर्च एक प्रकारे तीर्थस्थान बनलेलं आहे. असं सांगितलं जातं की संत जेरोमच्या चरणाशी आलेली कोणीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जात नाही. आणि म्हणूनच आपले कुणबी बांधव, कोळी बांधव, भंडारी बांधव, ईस्ट इंडियन, मेंगलोरियन, होवन, साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन सर्वच लोक या ठिकाणी भक्तीने येत असतात, श्रद्धेने आणि विश्वासाने येत असतात. आणि ह्या पॅरिसचे जे मूळ रहिवासी आहेत, त्यांनी या पॅरिसमध्ये सुंदर प्रकारे अनेक परंपरा जपलेल्या आहेत आणि लोकांच्या भक्तीमध्ये पाठ करण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असलेले आपणास आढळतात. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे 26 डिसेंबरला जो थाटामाटामध्ये उत्सव साजरा करण्यात येतो, त्या ठिकाणी त्याची प्रचिती आपल्याला येते. ह्या दिवशी लाखो लोक ह्या चर्चमध्ये दर्शनासाठी येत असतात. 25 डिसेंबरला दुपारी ही गर्दी सुरू होते ते 26 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत अक्षरशः लोकांना थांबवावं लागतं आणि चर्चचे दरवाजे बंद करावे लागतात सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. कारण तशी काश्मीरा पोलीस ठाण्याची आम्हाला ऑर्डर असते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, केवळ ख्रिस्ती व्यक्ती येत नाही तर ह्यामध्ये अनेक अख्रिस्ती भाविकांचा भरणा असतो. इतर जाती धर्मांचे लोक देखील मोठ्या संख्येने येथे येत असतात. अनेक सोन्या चांदीचे वस्तू देखील अर्पण करतात, मेणबत्त्या अर्पण करतात, मेणाच्या वस्तू अर्पण करतात आणि दानपेटीमध्ये दान देखील टाकली जातात. आणि ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतं तर ह्या ठिकाणी प्रत्येक ख्रिस्ती किंवा अख्रिस्ती भाविकांची
श्रद्धा आपल्याला दिसते, त्यांचा विश्वास आपल्याला दिसतो. आणि गेले 400 वर्षांपासून किंवा तत्पूर्वी देखील माझ्या प्रिय बंधूंनी भगिनीनो, त्या संत जेरोमच्या चमत्काराचा, त्याच्या अद्भुत कृत्याचा अनुभव अनेक भाविकांना आलेला दिसतो. विशेषतः आजच्या काळामध्ये अनेक तरुण तरुणींची लग्न होतात आणि त्यांचे सर्व शारीरिक गोष्टी, त्यांची शारीरिक ठेवण सर्व काही व्यवस्थित असतं, परंतु माझ्या प्रिय बंधूंनी भगिनीनो, कुठेतरी माशी शिंपते आणि त्यांना गुलाबाची देणगी मिळत नाही. आणि अशा वेळेला माझ्या प्रिय बंधूंनी भगिनीनो, गेल्या 3.5 वर्षात, जवळजवळ आता 4 वर्ष मला होतील येते, 3.5 वर्षामध्ये जी कपल ह्या ठिकाणी दर्शनासाठी आले, त्यांनी माझ्याकडून प्रार्थना घेतली, अशा पैकी 98% कपल्सला संत जेरोमचा कृपा प्रसाद मिळाला, त्यांना बाळाची देणगी मिळाली. का माझ्या प्रिय बंधूंनी भगिनींना असे चमत्कार घडले? कारण त्या कपलचा, त्या जोडप्याचा संत जेरोम वरती आणि त्याच्या मध्यस्थीकर असलेला खोलवर विश्वास. परंतु माझ्या प्रिय बंधूंनी भगिनींनो, भटाच्या नारी आली गंगा आणि भट म्हणे माझा पाय कोणीतरी बुडवा, संत जेरोमच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना मात्र ह्याची प्रचिती आजही आलेली नाही, ही आपल्या धर्मग्रामाची शोकांतिका आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या धर्मग्रामातील अनेक लोक नोवेनाच्या मिसाला येत नाही, नोवेनाचं सोडूनच द्या, परंतु सणाच्या मिसाला देखील येत नाही. आणि म्हणूनच मी म्हणालो, भटाच्या दारी आली गंगा आणि भट म्हणे माझा पाय कोणीतरी बुडवा. होय माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, मुंबई सनधर्म प्रांताच्या आणि वसई धर्म प्रांताच्या प्राणाव कोपऱ्यामधून लोक ह्या ठिकाणी भक्तीसाठी वर्षभर येत असतात. केवळ 26 डिसेंबरलाच नाही तर वर्षभर येत असतात. गेली 6 महिने लॉकडाऊन आहे, तरी सुद्धा मला भेटायला येणाऱ्या लोकांमध्ये कोणतीही कमी झालेली नाही. मोठ्या प्रमाणावरती सकाळपासून रात्री उशिरापर्यंत लोक येत असतात. का? तर संत जेरोमवरची भक्ती. हा कोविड-19 जावा, हा कोरोना व्हायरस नष्ट व्हावा, ह्याच्यापासून आमच्या कुटुंबाचं, आमच्या समाजाचं संरक्षण व्हावं, आणि म्हणून शेकडो लोक आजही येताना मला दिसतात. ही लोकांची श्रद्धा आहे आणि हा लोकांचा विश्वास आहे. आणि हा विश्वास परंपरेने आपल्या धर्मग्रामस्थांनी जपलेला आहे, सांभाळलेला आहे आणि तो पुढच्या पिढीला ते हस्तांतरित करत आहे. हे जेव्हा मी पाहतो, त्यावेळेला माझं मन आनंदाने, हर्षाने भरून येत असत. होय माझ्या प्रिय बंधूंनी भगिनींनो, अशा ह्या पवित्र काशी विलास धर्मग्रामामध्ये संत जेरोमच्या चरणाशी सेवा करण्याची संधी गेली 4 महिने माझ्या वरिष्ठांनी मला दिली आणि परमेश्वरच्या कृपेने ती प्राप्त झाली. माझं जीवन खरोखरच धन्य झालेलं आहे असं मी मानतो. होय माझ्या प्रिय बंधूंनी भगिनींनो, अनेक धर्मगुरु आले, अनेक धर्मगुरु गेले, बांधकाम झाली, सभा झाल्या, टॅरिफची बांधणी झाली, वादळामध्ये मोडतोड झाली, लोक धावत आले, लोकांनी देणग्या दिल्या आणि हे सुंदर चर्च आज उभं राहिलेलं आहे. संकटामध्ये, दुःखामध्ये कसं कणखरपणे खडकावरती, डोंगरावरती उभं राहायचं, हे आज संत जेरोमचं चर्च संपूर्ण मुंबई नगरीला आणि वसई नगरीला शिकवतं. होय माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आणि म्हणूनच आपण देखील विश्वासामध्ये, श्रद्धेमध्ये कणखर असणं फार फार गरजेचं आहे. आजच्या भौतिक जगामध्ये मोहपान शक्य आहे. तुम्ही डोळे उघडा आणि आजूबाजूला पहा, सगळीकडे मोह आणि मोह आणि मोह. आणि आजच्या आईवडिलांना हे माहीत असून देखील त्यांनी आपले डोळे झाकून घेतलेले आहेत. आणि म्हणूनच आपली तरुण पिढी आणि आपली लहान शालेय मुलं लयात जात आहेत, खड्ड्यामध्ये जात आहेत.
हे आपल्या आजही लक्षात येत नाही। आणि म्हणूनच आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला रिमाइंड करतो, आठवण करून देतो, तुम्ही ह्या पृथ्वीचे मीठ आहात, तुम्ही ह्या जगाचा प्रकाश आहात। मिठाचा खारटपणा गेला तर त्या मिठाला किंमत उरत नाही, व्हॅल्यू उरत नाही। ते आपण नारळाच्या झाडाच्या बुडाशी टाकून देतो, ते आपण रस्त्यावरती टाकून देतो, शेताच्या बांधावरती टाकून देतो, कारण त्याला खारटपणाच नाही, दिसायला ते मीठ आहे। तशी आपली परिस्थिती झाली आहे का? प्रत्येकाने विचार करा। आम्ही मीठ दिसतो, दिसायला मीठ, पण आमच्यामध्ये खारटपणाच नाही, मग आम्हाला व्हॅल्यू नाही। व्हॅल्यू येण्यासाठी माझ्या प्रिय बंधूंनी बघितलं, मिठामध्ये खारटपणा असलाच पाहिजे, तरच त्याला किंमत आहे। अन्यथा गोणीच्या गोणी भरून ठेवले आहे, परंतु त्या मिठाला अर्थ नाही, ते फुकट गेलं मी, असं होता कामा नये माणसाचं। आणि म्हणून आजच्या आजी आजोबांनी आणि आई वडिलांनी हा मिठाचा खारटपणा आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या पॅरिशमध्ये जपणं फार फार गरजेचं आहे, हे विसरून चालणार नाही। हा वारसा आपल्या वाडवडिलांनी आपल्याला दिलेला आहे, तो आपण जपायचा आहे, आणि तो जपण्यासाठी आणि पुढे चालण्यासाठी तो पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायचा आहे, हे आपलं काम आपल्याला विसरून चालणार नाही, हे लक्षात घेणं आवश्यक आहे। प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्या परिषदामध्ये आपल्याला म्हणतो, तुम्ही ह्या जगाचे प्रकाश आहात। प्रकाश झाकून ठेवत नसतात तर दिवा लावून तो दिवठणीवर ठेवतात, म्हणजे सर्वांना त्याचा प्रकाश मिळतो। आपलं शहर हे डोंगरावर बसलेलं आहे, आपलं देऊळ हे डोंगरावर बसलेलं आहे, हायवे वरून जाणारी प्रत्येक गाडी, प्रत्येक गाडीमधील, प्रत्येक बसमधील, प्रत्येक ट्रकमधील ख्रिस्ती असो अख्रिस्ती असो, हा क्रॉस पाहतं, चर्चचा मनोरा पाहतं, आणि त्यांचे हात आपोआपच श्रद्धेने विश्वासाने जोडले जातात, त्यांच्या मानात झुकवल्या जातात, कारण त्यांना माहिती आहे हे चर्च डोंगरावरती बसलेलं आहे, आणि येथून जाणाऱ्या येणाऱ्याला आशीर्वाद देत आहे, जाणाऱ्या येणाऱ्याला कृपा देत आहे। आणि म्हणूनच ह्या चर्चला आज संपूर्ण मुंबई धर्म प्रांतात, सर्वधर्म प्रांतामध्ये अनन्य साधारण असं महत्व प्राप्त झालेलं आहे। आणि म्हणूनच आपण देखील आपल्या जीवनामध्ये स्वतःला डोंगरासारखं उंच केलं पाहिजे। प्रत्येक काशीमारा धर्मग्रामातील व्यक्ती, मग तो गरीब असो श्रीमंत असो, स्त्री असो पुरुष असो, तरुण असो तरुणी असो, लहान मुलगा असो मुलगी असो, त्या व्यक्तीने ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, मी या पॅरिसचा एक जबाबदार व्यक्ती आहे, आणि ह्या जबाबदारीने, ह्या कर्तव्याने मला वागलं पाहिजे, माझ्या पॅरेंटचं नाव मला उंच केलं पाहिजे, माझ्या संत जनमचा ध्वज मला उंच आकाशामध्ये फडकवला पाहिजे। हे जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये ब्रीदवाक्य ठरवता, त्यावेळेलाच माझ्या प्रिय बंधूंनी बघितलं, तुम्ही खऱ्या अर्थाने ख्रिस्ताची सुवार्ता जगामध्ये पसरवता, हे विसरू नका। आणि मग तुम्ही दाखवता की हो, आम्ही या पृथ्वीचे खरे खुरे खारटपणा असलेले मीठ आहोत, आम्ही ह्या जगाचा प्रकाश आहोत, आणि आमचा प्रकाश आमच्या बोलण्याद्वारे, आमच्या वागण्याद्वारे, आमच्या कर्तृत्वाद्वारे आम्ही संपूर्ण धर्मग्रामाला आणि या धावी किंवा आपण काय म्हणतो धारावी डिनरीला आम्ही देत आहोत, आणि तो प्रकाश आपण देत आहात ही चांगली गोष्ट आहे। आणि ज्या वेळेला तुम्ही मिठाचा खारटपणा जपण्याचा प्रयत्न करता, ज्या वेळेला तुम्ही जगाचा प्रकाश बनण्याचा प्रयत्न करता, आणि हा दिवा दिवठणीवर ठेवण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेला कोणाच्या पोटामध्ये दुखत बरं, कोणाला उलट्या सुरू होतात बरं, कोणाला सैतानाला। सैतानाला चांगलं काम कधीच आवडत नाही, आणि मग तो कोणत्या तरी चर्चच्या संघटनेचा आधार घेतो किंवा कोणत्या तरी संघटनेच्या व्यक्तीचा आधार घेतो, आणि ते चांगलं कृत्य चाललेलं आहे तेथे बरोबर मोडता घालतो। मग तो देवळामध्ये बसलेल्या माणसाचा आधार घेतो किंवा देवळाबाहेर बसलेल्या माणसाचा आधार घेतो, ह्या बाजूला चिंतेच्या झाडाखाली उभ्या राहिलेल्या माणसाचा आधार घेतो, आणि बरोबर चांगला
वाट मारण्याचा प्रयत्न करतो. परंतु माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, या सैतानाला घालवून लावा. मोहपाशामध्ये येशू अनेक मोहपाश आले तरी तो मोहपाशामध्ये पडला नाही. तो सैतानाला म्हणाला, हे सैताना इथून चालता हो, आणि देव जो तुझा मालक आहे त्याची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करू नको. आपण देखील आपल्या जीवनामध्ये असं सैतान घोटाळा घालतं, आपल्या जीवनातील खारटपणा काढण्याचा प्रयत्न करतं, आपल्या जीवनातील प्रकाशाचं राज्य अंधारात कडक करण्याचा प्रयत्न करतं, त्यावेळेला या सैतानाला पॅरिसमधील सर्व लोकांनी सांगायला पाहिजे, सैताना तू येथून चालता हो. आमच्या विश्वासात, आमच्या श्रद्धेमध्ये आणि आमच्या पवित्रपणामध्ये आणि आमच्या ह्या सुंदर संत जनमच्या परंपरेमध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नको. आणि हे जर आपल्या धर्मग्रामस्थानी एकत्र येऊन ठरवलं माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, तर स्वर्ग ह्या डोंगरावरती अवतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजच्या संत जनमच्या सणाच्या दिवशी प्रमुख धर्मगुरु म्हणून मी माझ्या पॅरिशमधील सर्व लोकांना आवाहन करत आहे, ह्याविषयी ह्याविषयी मनन करा, चिंतन करा, ह्या पृथ्वीचे मीठ बना, या जगाचा प्रकाश बना. आमेन. आपले डोळे बंद करा, मना नम्रतेने खाली वाकवा, हात जोडा. संत जनमच्या चरणाशी आपण प्रार्थना करूया. आजच्या सणाचे निसाचे सगळे हेतू संत जनमच्या मध्यस्थीने मान्य केले जावेत म्हणून नोव्हेनाच्या काळामध्ये ज्या लोकांनी पवित्र निस्सा दिल्या, गेले 9 दिवस त्यांचे निस्सांचे हेतू मान्य केले जावेत म्हणून, ज्या लोकांनी श्रद्धेने आणि विश्वासाने चर्चला लहान मोठ्या देणग्या दिल्या, त्या लोकांना संत जनमची मध्यस्थी लावावी, त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या जाव्यात म्हणून, जे लोक चापलमध्ये संत जनमच्या दर्शनासाठी येऊन गेले आणि आताही येत राहणार आहेत, त्यांना परमेश्वरांचा आरोग्यदायी स्पर्श व्हावा म्हणून, जे लोक विश्वासाने घरी बसून TV वरती किंवा YouTube चॅनलवरती मोबाईलवरती वैयक्तिकपणे किंवा कौटुंबिकपणे मिस्सा अटेंड करत आहेत भक्तिभावाने, मध्येही कोणता खंड न पाडता त्या लोकांना परमेश्वराने संरक्षण द्यावं, त्या लोकांना परमेश्वराने कृपा द्यावी म्हणून मी प्रार्थना करत आहे. ही निवेदनाची 3 मिस्सा 6 मिस्सा मी प्रायव्हेट किंवा वैयक्तिकरित्या केली आणि 3 मिस्सा मी YouTube वर केली. आज सणाची मिस्सा, त्याची शूटिंग, त्याची तयारी करण्यासाठी विविध प्रकारे प्रत्येक व्यक्तीची मला मदत मिळाली, त्या लोकांची मी प्रार्थनेमध्ये आठवण करत आहे. आपल्या केलेल्या नोकऱ्या, आपले कामधंदे आपल्याला परत मिळावे, लोकांचा आर्थिक उद्धार व्हावा, आपला योग्य जो महिन्याचा पगार आहे तो आपल्याला मिळावा, बसलेले कामधंदे पुन्हा सुरू व्हावे, करोना रोगाचा नायनाट व्हावा, जे आजारी आहेत ते बरे व्हावेत, हॉस्पिटलमध्ये आले ते घरी परतावेत, जे वयस्कर आहेत प्रार्थनेचे भुकेलेले आहेत
आशीर्वादासाठी कृपेसाठी पवित्र कमिरांसाठी थांबलेले आहेत अशा लोकांना दिलासा मिळावा म्हणून मी प्रार्थना करत आहे. येत्या रविवारी आगेऱ्याचा सण आहे, आभार मानण्याचा दिवस आहे. जे शेतकरी बंधू आहेत, कुटुंबी बंधू आहेत, भाजीपाला भाताची शेती लावत आहेत अशा लोकांसाठी मी प्रार्थना करत आहे. आमचे मासेमारी करणारे कोळी बांधव, मनोरी गोराय, संपूर्ण उत्तर पाली चौक ह्या भागातील आणि मर्ड आयलंड पॅरिश मधील ते सर्व आमचे कोळी बांधव आहेत जे जीवांचं रान करतात. आज हजारो समस्या त्यांच्या समोर उभ्या आहेत, त्यांच्या समस्येचं कोणाला काहीच पडलं नाही. असे आमचे गरीब कष्टकरी कोळी बांधव संत जेरोम तुझ्या चरणाशी मी त्यांना अर्पण करत आहे, त्यांच्या सगळ्या समस्या अर्पण करत आहे. संत जेरोम यंदाच्या वर्षी त्यांच्या हातामध्ये दोन पैसे मिळू दे, त्यासाठी त्यांना चांगली मासळी दे, चांगला धंदा दे, त्यांचा उद्धार कर परमेश्वरा. म्हणून मी त्यांच्यासाठी खास प्रार्थना करत आहे. बाजार करणाऱ्या आमच्या भगिनी कोणी मासळी विकत, कोणी भाजीपाला विकत, कोणी इतर गोष्टी विकत, सकाळी 4:30-5 आमच्या ह्या भगिनी घरामधून बाहेर निघतात, मुंबई सारख्या ठिकाणी जातात. ह्या बाजारात करणाऱ्या आणि स्वतःच कष्टाने पोट भरणाऱ्या ह्या आया बहिणींसाठी मी आज संत जेरोमच्या चरणाशी प्रार्थना करत आहे. लग्न झालेली जोडपी फादर 15 झाली, 20 झाली, पोरबाळ नाही, औषध केली, त्या डॉक्टरकडे गेले, त्या डॉक्टरकडे गेले, परंतु कुस काही उजवली नाही, अशा लोकांना संत जेरोमची मध्यस्थी मिळावी. त्याच्या कृपेने आशीर्वादाने या वर्षी अशा सर्व कपल्सना गुड न्यूज मिळावी म्हणून मी प्रार्थना करत आहे. आपल्या कुटुंबामध्ये समाजामध्ये ज्या व्यक्ती मरण पावलेल्या आहेत त्यांच्या आत्म्यांना प्रभूने चिरशांती द्यावी म्हणून मी प्रार्थना करत आहे. माझ्या पॅरिश मध्ये आज अनेक संघटना आहेत, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात. एक फोन करण्याची खोटी की सगळे जण येथे धावत येतात सेवा करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी, मदत करण्यासाठी. अशा सर्व कार्यकर्त्यांना आणि संघटनांना परमेश्वराने सुखी समाधानी ठेवावं, त्यांच्या कुटुंबामध्ये शांतीचं राज्य प्रस्थापित व्हावं म्हणून संत जेरोमच्या चरणाशी मी प्रार्थना करत आहे. संपूर्ण मुंबई सरधर्म प्रांतामधून, या धारावी बेटामधून आणि वसई प्रांतामधून जे लोक इथे भक्तीसाठी येत असतात अशा लोकांना संत जेरोम तुझ्या चरणाशी मी अर्पण करतो आणि त्यांच्या गरजांसाठी मी मध्यस्थी मागत आहे. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू परमेश्वर, आज संत जेरोमचा सण साजरा करत असताना आमच्या सर्व गरजा विनंत्या आम्ही तुझ्या चरणाशी अर्पण करत आहोत. हे संत जेरोम, आमच्या मागण्या तू येशूकडे घेऊन जा आणि स्वर्ग राज्यावरून आम्हा सर्वांवरती तुझ्या कृपेचा आणि आशीर्वादाचा वर्षाव कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. Thank you.
सर्व समर्थ परमेश्वर की त्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. आपल्या हे प्रभू संत जनांचे अनुकरण करण्यास आम्हाला सहाय्य कर. तुझ्या शब्दावर आम्ही चिंतन करावे व या मुक्ती बलिदानामध्ये सहभागी होण्यास पात्र बनावे म्हणून आम्हाला कृपा दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. तुम्ही सर्वजण ही ज्ञानी
हे माझं शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिण जाईल। भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, उणाचे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना दे म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या, वयामधून प्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराच हे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांगण्यात येईल, हे माझ्या आठवणी साठी करा। त्यांच्या मरणाच्या पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या, आम्ही तुला जीवनदायी भावनेनं हा तारणदायक प्याला अर्पण करतो व तुझ्या समोर उभे राहण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो। ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणाऱ्या मी सर्व तुझ्या पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावे तसे आम्ही विनवितो। प्रभू सर्वदा परमेश्वर दिल्या तुझ्या आत्मीय सभेची तू आठवण कर। आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस, आमचे महागुरु स्वामी ऑस्बर्न ग्रेशियस, इतर सर्व महागुरु व धर्मगुरु यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर। मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताठाई विश्रांती पावलेल्या आमच्या सर्व बंधू भगिनींची तू आठवण कर। त्यांना वग्रसवासी झालेले इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे। अम्मा सर्वांवर दया कर। देव माता धन्यकुमारी मरिया सारे प्रेषित पदकाच्या आरंभापासून त्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटे कधी कर। त्यांच्यावर आम्ही तुझी स्तुती करावी, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे। Thank you.
तो आपल्या प्रेक्षकास म्हणाला, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हास देतो, म्हणून तुमच्या बाबाकडे पाहू नकोस, तर तुझ्या सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती वैकल्याची कृपा कर। तो नित्य दिव्य असून सदा सर्वदा राज्य करतोस। प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो। आता आपण एकमेकाकडे पाहूया आणि स्मित हास्य देऊन एकमेकांना प्रभूची शांती देऊया। आम्ही स्वीकारलेल्या क्रिस्त शरीराने
आमची हृदय प्रभावित कर, पवित्र शास्त्राचा मी अभ्यास करावा, सुवार्तेचा अर्थ आम्हाला समजावा, त्याप्रमाणे आम्ही आचरण करावे आणि सार्वकालिक जीवन प्राप्त करून घ्यावे म्हणून आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. माझ्या प्रिय बंधूंना आणि भगिनींनो, आज आपल्या काश्मीरा धर्मग्रामामध्ये संत जरोमचा सण थाटामाटामध्ये साजरा केला जात आहे. दरवर्षी मिसासाठी फार मोठी गर्दी असते, संध्याकाळी कार्यक्रम असतात, सहभोजन प्रीतिभोजन आपण एकत्र घेत असतो, आपलेच कार्यकर्ते ही जेवणावळ आणि या सर्वांची तयारी करत असतात, आपले युवक हिरिरीने ह्यामध्ये भाग घेत असतात, पॅरिस काउन्सिलचे मेंबर देखील ह्यामध्ये पूर्णपणे उतरलेले असतात. परंतु माझ्या प्रिय बंधूंना आणि भगिनींनो, सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये हे सर्व शक्य नाही आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती करतो की आजची ही सणाची किस्सा ऐकल्यानंतर कुटुंबाने एकत्र या, एकत्र प्रार्थना करा आणि घरामध्ये एकत्र जेवण घ्या आणि संत जरोमचा हा सोहळा कुटुंबामध्येच आनंदाने हर्षाने सौख्याने साजरा करा अशी मी प्रमुख धर्मगुरु म्हणून आपणास विनंती करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या सेंट अँड हॉस्पिटलच्या सिस्टर्स आणि सेंट जेरोम कॉन्व्हेंट स्कूल कॉन्व्हेंट हायस्कूलच्या सिस्टर्स आणि माझ्यातर्फे मी आपणा सर्वांना संत जेरोमच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. हॅपी फीस्ट. सेम टू यू. प्रभु तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. ख्रिस्ताच्या शांतीने संत जरोम प्रमाणे पृथ्वीचे मीठ बनण्यासाठी आणि या जगाचा प्रकाश बनण्यासाठी तुम्हास पाठविण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्येच स्वर्गवासी आई फादरांची आई मरण पावली ही सर्वांनाच माहिती आहे. एवढं दुःख असताना सुद्धा नवनवीनाची तयारी, 3 दिवस नवीने मिसा युट्यूबवरती, तसेच आता संत जरोमच्या सणाची सुंदर संगीत मिसा अदर मार्शल लोकेशने अर्पण केली. प्रवचनामध्ये तुम्हाला माहिती आहे की प्रवचन का म्हणून त्यांचं आता नाव झालेलं आहे आणि सुंदर प्रवचनामध्ये गेल्या मनोरीपासून तर काश्मीरपर्यंत, वसईपासून तर मुंबईपर्यंत प्रख्यात झालेले फादर मार्शल लोकेश एवढ्या संकटात एवढ्या दुःखात असून सुद्धा सुंदर असं प्रवचन आपल्या सर्वांना दिलेलं आहे. त्याबद्दल पॅरिसतर्फे आपण जे सर्व जमले होते इथे मनोरीपासून तर भागर पावसी जे आपल्याला आपल्यामध्ये आहे त्यांच्या वतीने आपण सर्वांनी फादरचं टाळे घालून त्यांचं स्वागत करूया आणि धन्यवाद दिलेला. थँक्यू फादर. भाग्यवान सवय आपण या गीतावर त्यातून टाळ्या वाजतो. Oh,
Christ.